हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. या व्हिडिओमध्ये आपल्याला ही तोरणपट्टी कशी विणायची ते पाहायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ह्या तोरणपट्टीचा पॅटर्न शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा किती सुंदर अशी ही तोरणपट्टी दिसत आहे. अगदी सुंदर, छोटीशीच पण दिसायला खूप छान दिसते. तुम्ही पाहू शकत असाल. हिचा पॅटर्न पहा. हिच्या लाईन आणि हिचं फिनिशिंग ही खूप सुंदर अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला काही करायचं आहे तर मॅजिक सर्कल बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला विणायचं आहे. मॅजिक सर्कल बनवायचं. 5 डबल क्रोशे, 2 चेन आणि 5 डबल क्रोशे अशा पद्धतीने पहिला राऊंड आपल्याला विणून घ्यायचा आहे. 5 डबल क्रोशे, 2 चेन आणि 5 डबल क्रोशे आपल्याला या मॅजिक सर्कलमध्ये विणून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर डायरेक्शन चेंज करून किंवा डायरेक्शन चेंज करायच्या आधी 2 चेन दिल्या तरीही चालेल. शेवटचा डबल क्रोशा जो येणार आहे त्याच्यावरती 2 चेन द्यायचे. हे पहा, हे ओढून घेतलं मी धागा. या पद्धतीने 2 चेन दिल्या, नंतर डायरेक्शन चेंज आणि 2 चेनचा गॅप आहे, 3 चेन आणि जो 2 चेनचा गॅप आपण ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. 5 डबल क्रोशे, 2 चेन आणि 5 डबल क्रोशे. पुन्हा बाजू पलटी करायची, 3 चेन बनवायचे आणि मधल्या 2 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा 5 डबल क्रोशे, 2 चेन आणि 5 डबल क्रोशे अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला जेवढी लांब ही तोरणपट्टी हवी असेल तेवढी लांब तुम्ही ही तोरणपट्टी विणू शकतात. त्यानंतर फिनिशिंग कशी करायची तेही अगदी सोप्या पद्धतीने मी शिकवेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आणखी तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर जरूर पाहायला मिळतील. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला विणकाम विषयक व्हिडिओ आपल्या या चॅनलवर शेअर करेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा. 5 डबल क्रोशे, 2 चेन आणि 5 डबल क्रोशे बाजू पलटी करायची, 3 चेन बनवायची आणि 2 चेनचा गॅप ठेवलेला आहे 5 डबल क्रोशांमध्ये. त्याच्यामध्ये पुन्हा तीच प्रोसेस रिपीट करायची. जेवढी लांब हवी असेल पट्टी तेवढी लांब बनवा आणि त्यानंतर धागा कट करायचा. आपल्याला फिनिशिंग द्यायची कशी ते मी सांगते.
मी एवढीशीच ही पट्टी विणून घेतलेली आहे तोरणपट्टी. आता आपल्याला याला फिनिशिंग द्यायची आहे. पहा किती सुंदर अशी ही तोरणपट्टी आपली दिसत आहे. धाग्याचा कलर आहे तो थोडा डार्क आणि थोडा फेंट असा आहे. तुम्ही पाहू शकत असाल तो कशामुळे तर काही काही धाग्यांना थोडी कमी चमकी आहे आणि काही काही धाग्यांना जास्त चमकी आहे, त्यामुळे ते तसं दिसत आहे जास्त डार्क. तुम्हाला ही तोरणपट्टी ज्या कलरमध्ये हवी असेल तुम्ही त्या कलरमध्ये बनवा. आपण सुरुवातीला जे मॅजिक सर्कल बनवलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला धागा हा अटॅच करून घ्यायचा आहे. 3 चेन बनवायचे आहे आणि हे पहा हे जे लूप दिसतात त्याच्यामध्ये आपल्याला अर्धे अर्धे डबल क्रोशे विणायचे आहेत. यातही तुम्ही पाहू शकतात हे लूप आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे अर्धे अर्धे डबल क्रोशे विणायचे आहेत आणि या गॅपमध्येही हे अशा पद्धतीने अर्धा डबल क्रोशा विणला. आता हे उभे डबल क्रोशे आहेत. तुम्ही पाहू शकत असाल जे आहेत निम्मे आहेत. एक बाजू आहे ती लूप दिसतात आणि दुसऱ्या बाजूमध्ये आहेत ते डबल क्रोशे आहेत ते आपल्याला उभे आणि निम्मे आहेत ते तिरके अशा पद्धतीने दिसत आहेत. सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते. जे उभे दिसतात तिथे आपल्याला 3 चेन बनवायचे आहेत आणि जे तिरके दिसत आहेत त्याच्या लूपवरती आपल्याला काही करायचं आहे तर अर्धे अर्धे डबल क्रोशे बनवायचे आहेत. तुम्ही पहा गॅपमध्ये पुन्हा मी अर्धा डबल क्रोशांनी अटॅच केला. याला शेवटीपर्यंत बाजू पलटी करून घेऊन कसं फिनिशिंग द्यायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा हे स्ट्रेट आहेत तिथे आपण 3 चेन बनवले गॅपमध्ये अटॅच आणि गॅप जो आपण 3 चेनचा गॅप ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला 3 चेन बनवायचे आहेत. 3 चेनच्या गॅपमध्ये 3 चेन आणि हे लूप आहे त्याच्यावरती आपल्याला पुन्हा अर्धे अर्धे डबल क्रोशे. हे अर्धे डबल क्रोशे गॅपमध्ये ही अर्धा डबल क्रोशे घ्यायचा अटॅच करून. हे पहा असं हा डबल क्रोशा अर्धा आणि त्यानंतर 3 चेन. तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगते मी. जे स्ट्रेट आहेत डबल क्रोशे लाईनला एका बाजूच्या वेळेस येतात तिरके डबल क्रोशे आणि एका वेळेस येतात स्ट्रेट. तर तुम्हाला काय करायचं आहे तर जे तिरके आहेत त्याच्यावरती अर्धे अर्धे डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत आणि जे स्ट्रेट आहेत त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे तिथे फक्त तुम्हाला 3 चेन बनवायचे आहेत. म्हणजे एक डबल क्रोशा होईल आपला. तो एक डबल क्रोशा बनवायचा आणि पुन्हा तो गॅपमध्ये अटॅच करायचा. सोप्या पद्धतीने जर तुमच्या लक्षात बसत नसेल तर तुम्ही ही पद्धत लक्षात ठेवा. हे पहा स्ट्रेट आहेत तर 3 चेन बनवले आणि गॅपमध्ये मी अर्धा क्रोशांनी अटॅच केला आणि त्याच गॅपमध्ये नंतर पुन्हा हे पहा 3 अर्धे क्रोशे विणले. हे तिरके आहेत त्याच्यावरती आपण हे अर्धे अर्धे क्रोशे विणून घेत आहोत आणि जे स्ट्रेट आहेत तिथे हे पहा स्ट्रेट आले 3 चेन बनवले नंतर गॅपमध्ये अटॅच. याच पद्धतीने बाजू पलटी करून घेऊन तुम्ही अशीच बॉर्डर करा, फिनिशिंग द्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. ज्यांना विणकाममध्ये इंटरेस्ट असेल त्यांच्यासोबत आपले व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. याने काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड झालेला व्हिडिओ त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत आपल्या या चॅनलवरती. पहा किती सुंदर अशी ही तोरणपट्टी दिसत आहे. दोन्ही बाजूंनी अशाच पद्धतीने फिनिशिंग करून घ्या.
शेवटी कसं बनवायचं आहे हे पहा. 3 चेन बनवले, अटॅच केला, त्यानंतर हाफ हाफ क्रोशे विणायचे आणि शेवटी मी ज्या पद्धतीने सांगत आहे त्या पद्धतीने विणा आणि धागा कट करून घ्या. तुम्हाला जेवढी लांब हवी असेल दोरणपट्टी तेवढी लांब बनवा आणि याच पद्धतीने बनवा, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. 3 चेनच्या गॅपमध्ये पुन्हा 3 अर्धे क्रोशे विणले मी आणि हे शेवटी 3 चेन बनवून ज्या मॅजिक सर्कलमध्ये आपण अटॅच केला होता तिथेच धागा कट करून घ्यायचा, गाठ मारायची आणि धागा कट करून घ्यायचा. या पद्धतीने सुंदर अशी तोरणपट्टी दिसत आहे पहा. खूप छान पॅटर्न आहे हा, सो एकदा नक्की ट्राय करून पहा. छोटे छोटे तोरणसाठी हा पॅटर्न सुंदर दिसेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय, टेक केअर. आपल्या या फॅमिलीचा भाग होण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बाय, टेक केअर.